मागच्या एपिसोडमध्ये बघितलं की रेकी म्हणजे काय. तर आता आपण बघूया की रेकी ज्या वेळेस आपल्या शरीरामध्ये एंटर करते त्यावेळेस काय. ज्या वेळेस तुम्ही तुमच्या गुरूंकडून ते चॅनल ओपन करून घेता म्हणजे तुम्ही ज्यावेळेस गुरूंकडून शक्तिपात करून घेता त्यावेळेसच ते चॅनल ओपन होतात. त्यावेळेस तुमच्या शरीरामध्ये जे काही ब्लॉकेजेस आहेत ते दूर होण्यास सुरुवात होते आणि त्यानुसार मग तुम्हाला ही एनर्जी तुमच्या शरीरामध्ये वाढवावी लागते. मग ही एनर्जी तुम्ही कशीही वाढवू शकता. तुम्ही ध्यान धारणा करू शकतात, मेडिटेशन करू शकता, व्यायाम, योग्य आहार, थोडंसं तुम्हाला काहीतरी खेळकूदची आवड असेल तर तुम्ही ते करू शकता. तुम्हाला जास्तीत जास्त सात्विक राहायचं, तुम्ही देवाचं जास्तीत जास्त करायचं. तुम्ही ज्या पण देवाला मानतात, तुमचा जो पण काही देव असेल, जे पण तुमचं काही इष्ट असेल त्याचं तुम्ही पारायण करू शकता. मंत्रांचा उच्चार तुम्ही करू शकता. अशा कितीतरी गोष्टी आहेत की त्या केल्याने तुमच्या शरीरामध्ये या ऊर्जेचा प्रवाह वाढतो आणि हा ऊर्जेचा प्रवाह वाढल्याने मग तुम्ही या ऊर्जेचा तुमच्या स्वतःसाठी वापर करायचा आहे आणि दुसऱ्यांसाठीही वापर करायचा आहे. अशी ही ऊर्जा आहे की तुम्ही फक्त तुमचंच आयुष्य नाही तर इतरांचं आयुष्य सुद्धा तुम्ही छान सुखमय आनंदी करू शकता. मग याच ऊर्जेचा वापर तुम्ही दुसऱ्यांसाठीही करायचा. तुमच्या आजूबाजूचे जे कोण तुमचे फ्रेंड सर्कल असते, तुमचे नातेवाईक असतील, त्यांनाही काही शारीरिक व्याधी असतील, कुणाचं डोकं दुखत असेल, पाय दुखत असेल, गुडघा दुखत असेल, कंबर दुखत असेल, त्याला तुम्ही रेकी द्यायची आहे आणि त्यांना स्वस्थ करायचं आहे. अशी ही ऊर्जा आहे की ज्या ऊर्जेशी आपण कनेक्ट होतो त्या वेळपासून आपण त्याचा उपयोग फक्त आपण आपल्यासाठी न करता आपण इतरांसाठी पण करतो. म्हणजे आपल्यामध्ये देण्याची भावना सुद्धा निर्माण होते. फक्त आपण आपल्यासाठीच नाही तर आपण आता प्रत्येक गोष्ट आपण कसं फक्त आपल्यासाठी करतो. मला पाहिजे, मला सक्सेस पाहिजे, मला खुश व्हायचं, मला पैसे पाहिजे असं आपण म्हणतो. पण ज्यावेळेस आपण या एनर्जीशी कनेक्ट होतो ना, त्यावेळेस आपल्यामध्ये दुसऱ्यांसाठी सुद्धा प्रेम निर्माण होतं. दुसऱ्यांच्या आयुष्यात सुद्धा आपल्याला असं वाटतं की आपल्या आयुष्यात जे सकारात्मक बदल झालेले आहेत तेच सकारात्मक बदल दुसऱ्यांच्या आयुष्यात सुद्धा व्हावे म्हणून आपण या ऊर्जेचा वापर आपण दुसऱ्यांसाठीही करतो. त्यावेळेस खूप छान वाटतं. तर तुम्ही सुद्धा रेकी शिकून तुमचं स्वतःचं आयुष्य सकारात्मक करा आणि त्याचबरोबर तुम्ही दुसऱ्यांचं सुद्धा आयुष्य जास्तीत जास्तपणे सकारात्मक करण्याचा प्रयत्न करा. करून तर बघा, बघा किती छान आनंद मिळतो ते. छान आनंद मिळतो. खूप सुंदर वाटतं ज्यावेळेस आपण दुसऱ्यांच्या आयुष्यामध्ये आपण काहीतरी चांगलं करतो त्यावेळेस. तर पुन्हा जाणून घेऊया आपण रेकी बद्दल अजून काहीतरी माहिती, ते पण पुढच्या एपिसोडमध्ये. तोपर्यंत नमस्कार.